सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सध्या राजन तेली आणि ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्या भेटीची जोरदार चर्चा सुरू आहे। या भेटीनंतर उमटलेल्या प्रतिक्रियांवर आता राजन तेली यांनी अत्यंत स्पष्ट आणि आक्रमक भूमिका मांडली आहे। माझ्या वैयक्तिक जीवनात कोणीही ढवळाढवळ करू नये। नाईक यांच्याशी झालेली भेट राजकीय नसून वैयक्तिक होती। मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे असं त्यांनी सांगितलंय। ट्विट केल्यानंतर संध्याकाळी तुम्ही वैभव नाईक यांची भेट घेतलात? मी कोणाची भेट घेतली नाही आणि तुमची माहिती चुकीची आहे। मी माझ्या घरी होतो। काय घरी असताना एखादी व्यक्ती आली तर काय आपल्याकडे कोकणात आदर सत्कार सगळ्यांचा आहे, त्यामुळे चुकीची गोष्ट आपण या ठिकाणी करू नये अशी माझी सगळ्या मीडिया प्रतिनिधींना विनंती आहे की आपण एक चांगलं वातावरण ह्या जिल्ह्यातलं राहावं म्हणून सगळ्यांशीच बोलणं चालणं हे असतं, त्याला राजकीय रंग आपण देऊ नये, वैयक्तिक जीवनात कोणी ढवळाढवळ करू नये अशी माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा राजकारणाशी अर्थ लावू नये। हे जे सगळे रिलेशन असतात किंवा कोणी घरी यावं कोणी घरी येऊ नये, हे काय याच्यात काय राजकारणाचा रंग असू शकत नाही। त्याच्यामुळे एखाद्या गोष्टीशी चौकशी एखादी करणं, जाता येताना एकाने हाक मारणं म्हणजे काय राजकीय त्याला रंग चढत नाही ना। मी घरी असताना एखादी व्यक्ती आली बा काय कसं काय, तर ते काय त्याच्यात काय मीडियामध्ये येण्यासारखी गोष्ट काहीच नाही आहे।